अख्ख्या साठत उचवा सगळा डाळून ठेवूया एका साठात पुरा कापूया मग वडी राप्यार काय रापत बसा नको. तर मित्रांनो बघा मगाशी फोडलेलो फणस आणि बघा त्याची आता भाजी करतात सगळी साफ करतात. वर्षाने आहे तू काय येता पाती नाही तर बुतूर टाकशील. मी नाही टाकत आहे. मी नाही टाकत म्हणजे मगाशी विचारत होतं पाती टाकूचेत काय बुतूर. मी नाही विचारत काय ना मुंबईची असती म्हणून काय मला थोडंफार माहिती आहे. गावात रवलेलं आहे मुंबईचा म्हणून कोणाक सांगतं मोठे पान. हा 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 आव टाक बुतूर कापून आई टाकते ती काय. तर मित्रांनो वर्षाने मी साफ करता फणसाची भाजी आणि आहे वर्षा साफ करता सांगा काय आपणा. चला तर नमस्कार मंडळी. अरे अरे ताटा ताटा पडतो. तर नमस्कार मंडळी कसं आहे सगळे मस्त मजेत ना. तर आत्ता सकाळी काल काय व्हिडिओ करता येईल ना काम असल्या कारणान दुपारच्या नंतर त्यामुळे आज सकाळी सकाळी ढोरा सोडली आहेत म्हणजे 10 वाजत येली आहेत आत्ताशी कारण लेट सोडता आत्ताशी कारण ती घरात लवकर येतात कारण उष्णता भरपूर आहे त्यामुळे. आणि तर आत्ता पुणगेकडे जाऊचा साठा घालू ताटा देऊ जातं आहे साठा घालूसाठी आणि यांका पण सोडते वाईच. आणि आज भाजी आधी एक फणस नेवचो आधी फणसाची भाजी करूची मस्तपैकी. चला चला आणि आज भाजी एक याच्यातलं आधी फणस आधी एक नेऊ आहे बघा भरपूरच फणसाची भाजी करूची मस्तपैकी. तर मित्रांनो आपल्या फणसाचं एक फणस काढूया आधी मस्तपैकी भाजी एक फणस नेवचो. तर एक फणस काढूया. सगळे हुंबले आली चढली बाबा बाबा. तर हे बघा एक फणस काढलंय मस्तपैकी आमच्याच फणसाचं भाजीसाठी. आणि आज फणसाची भाजी करूची जास्त यावर्षी धरले नाही ते बघा. आणि मस्तपैकी फणस काढलेलो तर ढोरांका लावता लावता ह्या एक काम झाला भाजीचा. आणि पुनमकडे काही ताटा देऊया साठांसाठी तर गडग्यावर ठेवलं आहे. पुण्याचं वास बघा फणसाचं होय ताकद येता कर साठांच्या. आणि बघा कोकमा पण केला आणि पुणग्यान आताशी चालू होत. कधी काय करीत रत्तांबे फोडीत कधी काय करीत त्याचा पत्त्या लागत नाही. मग काल सकाळी काल सांग काय कोकम सरबताकच फक्त करूची होत. मग तेवढ्यात उरलेले आहे ते घेऊन येलं तुला सांगलं रत्तांबे पाडू जाते म्हणून. रतांबे फणस काढूक भावाची जातात म्हणून सांगलं. फणस काढू नंतर काय रत्तांबे काढू फणस काढू रत्तांबे काढू जाऊन खाई जातात. तर आता काय चाललं लिहिलंय मी खयता खवाडीत जाऊन येते कसे ते मापूच घरा मापूचे मी पण येते ना मापूक. चल मग थांब जाऊया लवकर चल. दर आज पुष्पा साठा घालता थांब जाऊया. फणस भाजी एक काढलं एक तुमचं हे पिकले नाही अशी काय तू ये कधी पिकले नाही कधी पिकले नाही काय पिकलं नाही फणस पिकले असते पिकले. थांब जाऊया वाईट लगेच काय इले की. अरे नाही मगाशी मिक्सर लागेल तेव्हा मी सांगा येतोय म्हणून. थांब मापून देतोपर्यंत जाऊया गो
काय नाही वाय जरा 5 मिनिटं लेट झालं म्हणून काय होत नाही. या फणसाचा साठ कसा पुष्पा घालता तर माका बघूचा मागासाठी मग हा आलं कसा नाही नाही येत तर मग तू चाटांका तुपत भांडीत कस ना का नाही? असा सावडून होईत ना कशी काय ना होत मागत होतोय. घर या तुमचा साठांचा बघून पिंक्या तकडे चावता आला ताग येतय म्हणता उद्यापासून घालू फणसाची घे मागाचा घे चल तू ये थांब गोदावी आहे तर आजी बघा फणसाची साठा घालतात साठा खेळून अरे एवढीच बास ना हो. हे बघा आधी पण घालूकला फिरवतो साधारण मी सारखे करते पुणे गेलं असं करू. थांबलं आयतेच नाही मला जाशी गो थांब गो काय ती घाल ना जरा वाय. खय घालू गो साठा देता ना ती दुपारी 1 वाजता देऊची मग देता येईल. हा आधी सुकत घाल. दी खय घालूच मला साड्या साडीवर टाक खयचे आणि ताट कॅमेरा दी. वर घालू दे त्या साडीवर घालून येऊचेत ना तू आधी चढ मी चाल- मग देते. हे इथला ना पुष्पा 1 नंबरचा महाड आहे मी ह्या कोणी खाट साठ खाल्यान गो हाय जा. अरे कावण येता कलतर नेलाय. शिडी पासणी कोणी लावल्यान एवढी मारण काढशे नाही पडा. पडलंय तर आम्ही आहे तशीच लाव. बापूस येतलो आहे पप्पा येतो रे मग हा तुझा काढते मी तुका मार पडतो माका काय नाही काय घालू साडीवर घाल आणि ताटाकडे दी. हे बघा ते अशी लाईट जास्त कडक करतात मग. ह्या राप्या 1 नंबरचा पुष्पा त्यामुळे सगळ्याचं गडबड आहे ताटा पहिली धू जा. ताटावर नाही. जर शिडी पडलंय तर बघ पडतो. येऊ बाया उतरा. तू आधी चढ ये. बाहेर माणसं एक पट नाही. ह्या पुष्पा काय कामाचा नाही अगदी 1 नंबरचा महाड आहे मिसा नाही त्या हिला डॅम्बिस बघा साठांच्या नादात तकडे पुणग्याकडे गप चाय पण विचारित नाही पुणगी ही साठा सगळी दिले ना पुणगे मग काल होती ती काय आली ती वर घातली. ती ना ह्या डब्यात काल होती भरपूर नाही रे तेवढीच ती. पुणग्यानं पॉलिशी करता मग मग ते का आता बरोबर सांगतोय हो बघा तकडे जमीन करतात जमिनीचं काम चालू हय तीच काजीची भाजी गेलास काय गो करायचं चोरून आणायचे काजी कोणाच्या तरी तू चांदा आणि आमका दी जा. तुमचेच आणत आमचेच आणते काढते. तुमचेच आणू आमचे नाहीत. एका चोप दिलास ना आज बंगली जमीन नाही दिले. काय यायला रापी एकदा पण ना एकच चोप दिले मी. काय हिला सर्किट काय का टाइमच नाही. टाइम नाही म्हणजे त्यांका बिजी होते एवढे खाली बसाक सांग तकडे तकडे पुढचं त्यांची तुम्ही द्यावा म्हणून सांग. मग घरी दे खाऊ 4 खय दी ते काहीतरी होते ते 4 घरी मस्तपैकी खाऊया खयच घरी कधी 4 खायचे डब्यात ते नाही का नाही हं? गप्र पुणग्या जाण्यान घे म्हणून पुष्पाकडनं अरे नाही घरी. हो पुणग्या चांगल्यान घे म्हणून असं काय करतं खय आहे नाही हं? हे बघा इकडे खाऊकाच्या डब्यात घरी ठेवलेले आहेत ते गुपचूप गुपचूप. ते या ती नंदनसाठी. तेच ते माका देव सांगणार नंदन का ना पिन कोणी लावले ना कागदात खयचो यो नंदन तो ते का सांग माझं नाव सांग नंदन का मामा खाऊन गेलो म्हणून सांग कागद खाशी. हे बघा तुकडा घरांचे तुकडे मस्त झाला घेऊन झालं आता जास्त काय घेणार तिच्यावर तर तुका खाऊचे ते सांग ना गपचूप नाही मी अरे एवढा आवरा नाही. नाही म्हणा नको सांगत नको माखा वगैरे. हम्म तुझं पिन लागलो. पुणगे असतात तर आता म्हटलं असतं सगळे घेऊन जा म्हणून सांगले नसते हो पण तू सांगणार ना नंदन खाता म्हणून नाही सांगत. हो आम्ही नाही खायत नंदनच आमच्याकडे खा. काय सांगशील काय नाही अहो फणस नेवतो भाजी एक आहे वाट बघी तुझ्या पण आधाक लागता नाही जा हे पप्पांकडे नुसतं टाव टाव. काय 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 पप्पांचा काय टेव टेव चालू असता सांग पप्पानं या बघा बघावं घाल तू अख्ख्या साठत उचवा सगळा डाळून ठेव एका साठात पुरा कापूया मग वडी राप्यार काय रापत बसा नको मी जातोय घरा तर मित्रांनो चला फणस घेऊन घरात जाऊया फणसाची भाजी बिजी करूची
आणि हे बघा सोला सुकतात अजून एका वेळा भरपूर 2-3 आगोळ लावून मग सुकवणार चांगली, तेव्हा तुमका मिळणार. म्हणून ते लेट मिळतली बऱ्याच जणांका. पुणग्यांच्याकडे कोकम सरबत पण ठेवलं ना, तर मी घरी खातोय. हे बघा मस्तपैकी. कोणा हवे असतील तर सांगू शकतास, पण लवकरात लवकर सांगा. तर चला आता फणस घेऊन आलेलो आहे आणि फणसाची भाजी करणार. या आहे धर नाश्ता दिला त्यांका. धर फणस आणलंय बघ. आणलंय तुका काय करतो, आमच्यात फणसाचं आणलंय, कोणाच्या लोकांचं नाही चोरून आणलं. मस्तपैकी भाजी कर फणसाची. तर मित्रांनो बघा मग अशी आणलेलो फणस आता फोडणार. कुऱ्हाडीने घेतल्यानं मेली मध्येच आमच्या फणसाचं आणलं. तर मित्रांनो आता तुम्ही खाणार आहात फणसाची भाजी, आम्ही खाणार आहोत फणसाची. तुम्ही नाही, आम्ही खाणार आहोत. काकी कवत दे काकी फणस हो भाजी एक फोडल्या नाही. तर मित्रांनो बघा मग अशी फोडलेलो फणस आणि बघा त्याची आता भाजी करतात, सगळी साफ करतात. वर्षाने आहे तुका येता पाती नाही तर बुतूर टाकशील. मी नाही टाकत आहे. मी नाही टाकत. नाही मग अशी विचारत होतं पाती टाकूचे काय बुतूर. मी नाही विचारत. काय ना काय हो? मुंबईची असती म्हणून काय, मला थोडंफार माहिती आहे. गावात रवलेलं आहे. मुंबईचा म्हणून कोणाक सांगतं मोठे पान. हा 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 ही हा हा हा. भारी आहे ते. तरी बघा कशी साफ करतात. कधी करतालाच कधी 12 वाजले. मीच मग अशी पडणार होते त्या आधी थैसून पंचाकडनं आमचे. आता गाव तुझं धरलंय तर काय, आता गाव आहेत ना. गोटियाच काय करणार, उकडणार. हे नाही करा, एक गोटिया फणसाच्या भाजीत घालूची होत. तर आज जनता भाजी आमच्याकडे, जनता भाजी फणसाची भाजी आहे मस्तपैकी करूची. आणि बघा मी अजून काय भाकरी खाल्ली नाही फणसाची भाजी खाऊची म्हणून, त्यामुळे फणसाची भाजी खाऊनच भाकरी खाल. असा जेवचा नीट करा, पटापटा करा, साफ करा. किती वेळ काढतास. ही लग्नाक जास्त करून भाजी असा पूर्वी गावात, पण आता कमी झाली. जनता भाजी म्हणतात. तू कशी माहिती जनता भाजी? माहिती आहे मला. कधी माहिती आहे? कधी काय माहिती? पण? आधीपासूनच, आता नाही. पिरपिरे गेली. पप्पा काही गेले आव टाक बुचूळ कापून. आई टाकते ती काय. तर मित्रांनो वर्षाने मी साफ करता फणसाची भाजी आणि आई बसलो वर्षा साफ करता. सांगा काय आपणा. सांग, मी खायचं काम करतोय. आणि इकडे आपले कोकमा सुकतात. ही बघा ही 2 आगोळ लावून झालेली आहेत, आणखी एक लावूच होते का, त्यावर काळी कुळकुळीत दिसतील. चला चला भाजी नीट करा, फटाफट होऊन दे. झाली करू आता, शिजत ठेवूची फक्त होय ना. मस्तपैकी मॉपशी करा. तू करणार आहेस ना. चला मित्रांनो तोपर्यंत फणसाची भाजी शिजता तयार झाली की मी खाऊक तयार आहे. तोपर्यंत बाय बाय.